मी सरोज परब किचन मध्ये तुमच्या भरपूर खूप खूप स्वागत। या वर्षी 2026 साली महाशिवरात्री निमित्त मी या गावात गेलाय आणि तर आमच्या गावी महाशिवरात्रीची तिथे मागे पूजा चालू आहे, त्यासोबत इथे समोर हळदी कुंकू सुद्धा चालू आहे। आमच्या श्रावण गावामध्ये 2 वाड्या आहेत, एक वरची परबवाडी आणि एक खालची परबवाडी। तर आम्ही राहतो खालच्या परबवाडीमध्ये आणि ह्या ज्या सेम कलरच्या साड्या दिसत आहेत त्यांनी ठरवून नेसलेल्या आहेत, ह्या सगळ्या राहतात वरच्या परबवाडीमध्ये। असं म्हणतात पूर्वज आमचे एक होते, फक्त आता वेगवेगळी वरची परबवाडी आणि खालची परबवाडी। आणि त्यासोबत आपण जे पाहुणे मंडळी येतात त्यांना सुद्धा हळदी कुंकू देतात। या वेळेला हळदी कुंकू म्हणून वाण आहे ही वाडगी बघा, आम्ही कुठेही प्लास्टिकचा वापर नाही केलेला आहे। ह्या भांडी जे बायकांना कामाला येतात, तर आपण काय म्हणतात ते हळदी कुंकू आला आणि महाशिवरात्र सुद्धा आहे तर त्याच्यावरून उखाणे हे झालेच पाहिजे, कारण उखाणा हा हळदी कुंकूचा आणबाण शान असतो। त्यामुळे आता उखाण्याची सुरुवात मी करते। कैलास राणा शिवचंद्र मोळी, कैलास राणा शिवचंद्र मोळी, श्रीकांत राणांचे नाव घेते महाशिवरात्रीच्या वेळी। तर आता अशा प्रकारे माझं नाव घेईल आणि मग आपण बाकी सगळ्यांकडून मी काय तयार नाही केलंय। आता कुणाचा उखाणा तयार? प्राजक्ता पीनम परब शंकराचे बेल वाकून पीनम नावाचं नाव घेते, तुमचा सगळ्याचा मान राखू। खूप चांगला जुना उखाणा होता, पण खूप चांगला घेतलेला आहे। आता त्याच्या आपल्या वरच्या परबवाडी मधल्या घेणाऱ्या पहिली चला एक उखाणा होऊन जाऊ दे। दारी होती तुळस तिला आले 78 पान, असे हिंदुस्थान वडील फिरले हिंदुस्थान, असे वासुदेव परब मिळाले छान। अरे वा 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 वा, छान उखाणा होता। आता तुम्ही चांदीचे ताट सोन्याचा पाट, अजयरावांचे नाव घेते हळदी कुंकू हातपेटी पायपेटी वाजवणाऱ्याची तुम्ही अजयरावांचे नाव घेते। महाशिवरात्रीच्या वेळी पूर्ण केलेली आहे आणि अजूनही या हरिनामाची ज्याला आवड आहे। खालची परबवाडी विनिता विजयराम परब, मंगळसूत्राच्या वाट्या 2, मंगळसूत्राच्या वाट्याला 2, विजयरामाचं नाव घेते महाशिवरात्रीच्या। थोडा जुना उखाणा आणि थोडा नवीन उखाण्याचा जोड संगत केली ना की नवीन एक उखाणा तिसराच तयार होतो, पण तो खूप चांगला तयार होतो। अजून कोण घेणार आहे उखाणा? तुम्ही बोलणार आहात? हा, लिंगेश्वर देवळाला हाय कळस, अशोकरावांचे नाव घ्यायला मला नाही आलं। छान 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 छान। दारी होती तुळस तिला घातली पळी पळी पाणी, आदिवासी आई बापाची ताणी, माझे झाली वेळूदासांची राणी। अरे घेतला। इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, संतोष परबांचे नाव होते रघुनाथ परबांची। दारी होता गुलाब त्याला आली कळी, हरेश रावांचे नाव घेते आज शिवरात्रीच्या वेळी। चांगलं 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 होतं। आता आपण बघूया आज महाशिवरात्रीची पूजा होती, त्या पूजेच्या वेळी कोण बसलेलं त्यांचा उखाणा आपण ऐकूया, कारण मला असं वाटलं मी विचारते कोण बसलेलं आणि शोधते आणि तुम्हाला पण सांगते। शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, सुरेंद्र परबांचे नाव घेते सर्वांचा मान राखून। छान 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 मस्त। बघितलं वरून भगवतीची ओटी भरते वाकून, प्रदीप रावांचं नाव घेते सर्वांचं मान राखून। घे काकी नाव घे, जीभ नको काढू, नाव घे। खनखन कुदळी मनमन माती, उभारले भीती शितारले काम, सासूबाईंच्या पोटी जलमले राम, सासूबाईंच्या पोटी आकाबाईंच्या पाठी जलमले राम, राम नाही म्हटले नाव नाही घेतले, शेरभर सुपारी फोडू कशी, सजरे राहून बोलू कशी, सदर सरशीची उघडा खिंडकी, येऊन दे प्रदीपरावांची पालखी। अच्छा नाव घेऊ का? एवढा अंतर करू लागता बघा, त्याच्या लक्षात होता, पटापट बोलले गो। चल नाव घे, हो नाव घे चल। इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, विनोदरावांचं नाव घेते गवसांची सून। आणि तू पण घेते। माझा अक्षता अशोक परब, या आपल्या श्रावण गावातल्या राहतात वरच्या वाडीत, पण आज म्हणतात वरची परबवाडी परब किचनवर असं असतं। जग छोटा आहे आणि जोडायचं काम आपलं युट्यूब चॅनल करतं, तर आपल्या श्रावण गावातल्या लोकांना जोडायचं काम नेहमीच बघते। हा या नेहमीच बघतात, ते बघत मला बघत होते। हा पण विचारायचं आता रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, आणि अशोकरावांचं नाव घेते महाशिवरात्रीसाठी खास।
खरंच छान घेतलेलं आहे. म्हणजे जसं मी बोलली ना, जुना आणि नवीन उखाणा जोडायचा आणि त्याचा एक तिसराच उखाणा करायचा. असं चारोळी पण खूप छान होते. आता मी पाठ नाही केले, नाही तर बोलली जाऊ दे सर. आता तुम्ही घे. मला नाही लक्षात नाही राहत म्हणजे नाव घ्या. हा, चला. त्यांनी मगाशी पहिले बाळकृष्ण अरे तू घेणार आहे हे इकडे लाजणाऱ्या बायकांना एवढंच सांगायचंय की लग्नात घेतलेला उखाणा तर सगळ्यांच्या लक्षात राहतो ना, त्याचीच आठवण त्याचीच पुनरुत्ती आपण करू शकतो. काय म्हणतात ते बर्फाच्या राशी नंदकुमार परबांचे नाव आहे पूजेच्या दिवशी महाशिवरात्रीची पूजेच्या दिवशी हिमालय पर्वतात बर्फाच्या राशी आणि नंदकुमार परबांचे नाव घेते महाशिवरात्रीच्या दिवशी. पण खूप चांगला योगायोग आलेला आहे. म्हणजे आपल्या गावाचा हा खूप चांगला उपक्रम आहे की सार्वजनिक हळदी कुंकू हा करतात आणि तो महाशिवरात्रीच्या निमित्ताने केला जातो. आता तुमका दाखवतो तिकडे महाशिवरात्रीच्या निमित्ताने महाप्रसाद पण होतात. आपल्या ह्या जागेमध्ये आता तिकडे मंदिर आहे, इथे पाठीमागे जागा बांधलेली आहे, इथे महाप्रसादाची तयारी चाललेली आहे. हे बघा मोठमोठे टोप बनवलेले आहे. जवळजवळ तिथे 1,500 लोकांसाठी आज महाशिवरात्री निमित्त महाप्रसाद बनवला आहे. त्याचा मेन्यू होता आपली गोडी डाळ, त्याच्यानंतर आपली हिरव्या वाटाण्याचं सांबार, त्याच्यानंतर शिरा आणि बटाट्याची भाजी होती आणि भात होता. पण जेवण एक नंबर ऑसम होतं. की तो महाप्रसादाचं काय होतं अजून कोणाला नाव घ्यायचं असं. आता कालच मी ना सिरियल बघत होती सावित्रीबाई फुलेची, त्याच्यात ते दरवाजा अडवून नाव घ्यायला आणि नणंद विचारते ना मला पोरगी देणार की नाही, तर मला असं आठवलं, म्हणजे असं जाणवलं की बरोबर आहे जे आपल्या जुन्या चालीरीती होत्या त्या आपण विसरत चाललेलो आहोत. तर असं विसरू देऊ नका. आपला उखाणा आहे ना, हा तो घ्यायला आहे बघा इथे लपलेला होत्या. ऍक्शन सकट बोलते ती, नाही माझ्याकडे येऊ सुद्धा नको, पण आता तुझ्याकडे येणार आहे. मला खरंच आठवत नाहीये. सासू सासरे आहेत प्रेम दीर ननंदा हौशी रुपेश रावांचे नाव घेते महाशिवरात्री दिवशी. खरंच छान आहे उखाणा हा. श्रावणगाव चांगला चौपेरी बंगला, बंगल्याला कुलूप कुलपाला चावी, जयदास गावड्यांचे नाव घेते सर्वांचा मान राखते. डोळा मारला विसरलो आता असा धक्कन एक डोळा मारून दिला बोलले दादा. चला आता तू बोल. ताटभर दागिन्यांपेक्षा माणसे हवीत घरभर, किशोररावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा जन्मभर. अरे वा वा, हे खूप छान होतं. खरंच छान होतं, मस्त होतं. तुम्हाला नंदनवनात सुवर्णाच्या केळी, चंद्रशेखर रावांचे नाव घेते महाशिवरात्रीच्या वेळी. अशा प्रकारे आपला हा जो शॉर्टकट व्हिडिओ होता तो संपलेला आहे. आता मला असं वाकून बघावं लागतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि परत तिथे सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आणि या सगळ्यांमध्ये सुंदर उखाणा कोणी घेतला ते खाली कमेंट करून सांगा.